गावात एसी भक्तासाठी ब्रह्मा विष्णू महेश्वरा दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा। गोव्यातील सांगे तालुक्यात अत्यंत नयनरम व शांत अशा आनंदमय वातावरणात शोभून दिसणारी नेत्रावळी गावातील विलोभनीय ही दत्त गुफा आपल्याला पाहायला मिळते। प्रभुदेसाई कुटुंबियाचा पूर्वज श्री वासुदेव प्रभुदेसाई यांना स्वप्नात दृष्टांत होऊन दत्त गुफा हे ठिकाण प्राप्त झाले होते। वाहणारी मनाला आनंद प्राप्त करणारी नदी, बाजूला हिरवागार औदुंब वृक्ष। हा औदुंब वृक्ष 150हून अधिक जुना आहे। नेत्रावळी येथील या गुंफेमध्ये पहिल्यांदा वासुदेव प्रभुदेसाई यांनी श्री दत्तगुरूच्या दगडी चरण पादुका आणून तिथे स्थापन केल्या। फ्रेंड, तुम्ही आता शॉर्ट व्हिडिओ पहिलो तो चंदन गावकर यांनी आपल्या यूट्यूबाचेर त्यांनी अपलोड केले आसा। खऱ्यांनी त्यांनी खूप बरे भशेन ह्या देवळाची माहिती दिली आसा तेणी, तो तुम्ही एक फावटी वचून पळयचो। हेजी जे लिंक आहा ते सकयल डिस्क्रिप्शनान दिलेले आसा। तशेंच तुम्ही यूट्यूबाचेर सर्चूय करपाक शकता मिस चंदन गावकर, आनी तो एक फावटी तुम्ही व्हिडिओ पळयचो। ह्या देवळाची तेणी आपले खूप बरे भशेन तेणी माहिती दिलेली आसा।